नमस्कार, मास्टर सिरीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि एक कैऱ्यांनो तुमचंही स्वागत. बरं का, या कैऱ्या निर्जीव जरी असल्या तरी त्यांच्यामध्ये जीव असतो. बोलतात त्या कैऱ्या काय, फळं काय, भाज्या काय, हे सगळे माझ्याकडे पाहून बोलतात की अरे आमचं काहीतरी बनवा. मग बनवा म्हणजे काय? उन्हाळा आहे, तुमचं कैरीचं पन्हं बनवू का? पण पन्हं आपण नेहमीच बनवतो. कैऱ्या उकडतो म्हणजे तुम्हाला उकडतो, तुम्हाला त्रास होतो त्याचा. पण त्रास झाल्यानंतर तुम्हाला होऊन सुद्धा आम्हाला आनंद देता, आहे की नाही गंमत? पण आपल्या माणसाचं कसं असतं, आपल्याला त्रास होतो, आपण दुसऱ्याला त्रास द्यायला लागतो. तसं नाही, हे विचार छान असतात. तर तुम्हाला आता मी भाजणार आहे भाजलेल्या कैरीचं पण. बघा, मस्त लागतं. ही छान शेगडी रसरसून पेटली आहे, त्यामध्ये कैरी. हिला भाजायला थोडा वेळ लागतो, कारण आतपर्यंत ती शिजायला हवी. मजा येते पण भाजताना. आणि मग भाजता भाजता इकडल्या तिकडल्या गप्पा, चुगल्या, चपाट्या. मला लहानपणी हे काम खूप आवडायचं. शेगडी आजकाल बघायला मिळत नाही, पण आपल्या किचनमध्ये, मास्टर रेसिपीच्या किचनमध्ये मी नेहमी शेगडी, चुला, त्याच्यानंतर तंदूर याचा वापर करत असतो. ही शेगडी पूर्वी आमच्या इथे म्हणजे आमच्या आईलासुद्धा खूप जणांना जीव घालायची अशी हौस होती. आणि मग एखाद्या सणावाराला कमीत कमी 22-25 किंवा 30 एक लोकं तरी असायचे. आणि मग ती तिन्ही लेवलवर स्वयंपाक करायची, म्हणजे गॅसवरही, त्याच्यावर स्टोवर आणि अशा शेगडीवर. शेगडीचं काम माझ्याकडे असायचं, शेगडी पेटवणं. मग ते काम खूप आवडायचं. आणि मला ढोकचुल्या बनायची. हो, ढोकचुल्या म्हणजे चुलीमध्ये लाकडं किंवा कोळसा टाकणारा, ढोकणारा ढोकचुल्या. या अशा पद्धतीने छान भाजून नंतर या अशा होतात. बघा, याला आता आपण थंड केलेलं आहे. मी आधीच तुमचा वेळ वाचावा म्हणून या भाजून ठेवला. थंड झाल्यावर सोलून घ्यायचं, जसं आपलं वांगं सोलतो की नाही तसंच. आणि हे थोडं जळलेलं जे आहे ते असू द्या, याचा छान स्वाद येतो. हे आंबे जे आहेत, एकदा एका पाण्याने आपण पहिले धुवून घेऊ आणि याचा गर आपण काढून घेऊ. आता जेवढा गर त्याच्या दुप्पट साखर. ओके, आणि आपण हे एकत्र करू. गोडाचं प्रमाण तुम्हाला सांगतो, गंमत कशी असते. थोडंसं मीठ घालू. हां, आता हे एक तर असंच घोटून बारीक करायचं किंवा मिक्सरला बारीक करायचं. पण मी म्हणतो मिक्सरला आपण बारीक करू, छान असं स्मूथ येतं. आणि हे पण रिझवान भाई, हे मिक्सरमध्ये बारीक करणं थोडंसं चलेगा. तोपर्यंत तुम्हाला साखरेची गंमत सांगतो. साखरेचं प्रमाण कसं ठरवायचं की असे सरबत किंवा पन्हं असतील, डबल साखर घ्यायची किंवा थोडी जास्त घ्यायची. पुरण वगैरे असेल तर एकाच एक, म्हणजे 1 वाटी जर डाळ असेल तर 1 वाटी साखर. पूर्वी सवा घ्यायचे, गोड खूप खायचे, आता गोड कमी खातात म्हणून. आता हे छान असं घट्टसं तयार झालं आहे. तर तुम्हाला हे असं बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि जेव्हा पन्हं बनवायचं असेल तर त्यावेळी जेवढं आपण हे कॉन्सन्ट्रेट घेऊ तेवढंच पाणी घालायचं किंवा बर्फ घालायचं आणि पन्हं बनवायचं. आपण ग्लास घेऊ, छान त्याच्यात बर्फ घालू आणि पन्हं बनवू. पिऊ की बघू?
एकच सवाल आहे, पण तो सवाल तुम्ही सोडवायचा आहे. कसा? तुम्ही बनवा, बनवल्यावर छान बघा आणि प्या, आणि पिता पिता काय कराल? मास्टर रेसिपीज पाहाल. बरोबर की नाही? ॲब्सोल्युटली. खरे. थँक्यू.